नमस्कार, मी रोझास किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत। आज आपण उरलेल्या पाकापासून रवा बेसनाचे लाडू बनवूया। हे लाडू करायला खूपच सोपे आहेत। घरात नेहमी पाक उरतो आणि त्यापासून काय बनवायचा हा गृहिणींना पडणारा खूप मोठा प्रश्न असतो। तर अशा उरलेल्या पाकापासून आपण रवा बेसनाचे लाडू बनवू शकतो किंवा अनेक अशा रेसिपी आहेत ज्या आपण उरलेल्या पाकापासून करू शकतो। मी 2 दिवसाआधी जिलेबी बनवली होती आणि त्याचा एकतारी पाक माझ्याकडे उरलेला आहे। यामध्ये ऑरेंज फूड कलर आणि वेलची पावडर मी घातलेली आहे। सर्वात आधी आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे। त्याकरिता एका पॅनमध्ये 3 टेबलस्पून तूप घालूया। आता यामध्ये 1 वाटी रवा घालूया। लाडू करताना नेहमी बारीक रव्याचा वापर करावा। मी रवा आधीच भाजून ठेवलेला आहे। रवा खराब होऊ नये किंवा मग रव्यामध्ये अळ्या पडू नयेत म्हणून रवा नेहमी भाजून ठेवावा। हा रवा आपल्याला छान मंद आचेवरती भाजून घ्यायचा आहे। रवा आपल्याला खूप लाल होईपर्यंत भाजायचा नाहीये। रव्याचा थोडा रंग बदलेपर्यंत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे। रवा भाजताना सतत तो हलवत राहायचा आहे। रवा भाजण्याचा खूप छान स्मेल येतो आहे। रव्याचा रंग सुद्धा छान बदललेला आहे। आता आपण तो एका बाउलमध्ये काढून घेऊया। कधी आपल्याकडे गुलाबजामचा पाक उरतो, कधी रसगुल्ल्याचा पाक उरतो आणि अशा पाकापासून आपण बऱ्याच रेसिपी तयार करू शकतो। याच पॅनमध्ये आपण बेसन भाजून घ्यायचं आहे। त्याकरिता 2 टेबलस्पून तूप घालूया। यामध्ये अर्धा वाटी बेसन घालूया। बेसन सुद्धा आपल्याला छान मंद आचेवरती रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे। बेसन खूप लवकर जळतं, त्यामुळे सतत ते हलवत राहायचं आहे। जर तुम्हाला तुपाचं प्रमाण कमी वाटत असेल तर तुम्ही 1 चमचा तूप अजून घालू शकता। जर तुम्हाला फ्रेश पाक करायचा असेल तर 1 वाटी साखर आणि अर्धा वाटी पाणी घालून एकतारी पाक करू शकता। तुम्ही बघू शकता बेसनाचा रंग इथे पूर्णपणे बदललेला आहे। आता आपण तो सुद्धा काढून घेऊया। रवा आणि बेसन आपण छान एकत्र करून घेतलेला आहे। आता माझ्याकडे जो जिलेबीचा पाक उरलेला होता तो आता एकदा गरम करून घेऊया। खूप जास्त आपल्याला हे उकळायचं नाहीये, नाहीतर ते खूप घट्ट होईल आणि लाडू आपले खूप कडक होतील। वाटीमध्ये घालून आपण असं बोटात घेऊन चेक करून घेऊया। एक तार आलेला आहे। आता आपण रवा आणि बेसनमध्ये हा पाक घालून घ्यायचा आहे। व्यवस्थित मिक्स करून घेऊया। तुम्हाला रेसिपी आवडल्यास रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट सुद्धा करा। तुम्ही रोझास किचनला फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करू शकता। त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। हे मिश्रण जसं जसं थंड होईल तसं ते घट्ट येईल। छान मिक्स करून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता हे मिश्रण आता घट्ट येत आहे। यामध्ये क्रश केलेले काजू घालूया। तुम्ही क्रश केलेले बदाम आणि पिस्ता सुद्धा घालू शकता। व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे। मिश्रण थोडं थंड झालं की ह्याचे आपण लाडू वळून घेणार आहोत।
लाडू वळण्याकरिता सर्वात आधी हाताला थोडं तेल लावून घेऊया आणि छान लाडू वळून घेऊया। तुम्ही बघू शकता खूप छान आपले लाडू वळल्या जात आहेत। तुम्ही रोझाच किचनला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा दाबा। बेल आयकॉन दाबल्यामुळे तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल। हा मस्त छान आपले रवा बेसनाचे लाडू तयार झाले आहेत। तुम्ही सुद्धा घरी अशाच प्रकारे लाडू तयार करा आणि एन्जॉय करा। चला तर मग पुन्हा भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये। तोपर्यंत माझे बाकीचे व्हिडिओ तुम्ही एन्जॉय करा आणि मुख्य म्हणजे स्वस्थ रहा, मस्त रहा आणि स्वतःची काळजी घेत रहा। थँक्यू।